तर सर्वांना शुभ संध्याकाळ. तर आज आहे रविवार. आजचा रविवार सर्वांना खूप सुखात चांगला गेला असेल, आनंदात गेला असेल. सर्वांनी आपल्या फॅमिलीसोबत घालवला असेल. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी, मग आपण गप्पा स्टार्ट करू. तर माझ्या चॅनलबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगते. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले सण तसेच शॉर्ट्स, माझ्या डेली लाईफमधील व्लॉग्स आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की तुम्ही जाऊन व्हिजिट द्या कोकणची माणसं साधी भोळी. आणि लाईव्ह पण असतं दुपारचं 1:15 वाजता. संडेचं नसतं, पण संडेला मला वेळ भेटतो त्यावेळी करते लाईव्ह, पण बाकीच्या वाराला तू 1:15 वाजता लाईव्ह असतं. तर ओमकार दादांनी हजेरी लावली आहे लाईकसाठी. ओमकार आठवले दादा, धन्यवाद. दत्तात्रय दादा, चहा घ्या ताई. हो दत्तात्रय दादा, चहा घेते. दत्तात्रय दादा म्हणतात चहा पाणी झालं का? दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ओमकार दादा म्हणते विसरली बा गरीबाला. नाही रे बाबा, विसरणार कशी, तुला नाही विसरली. दत्तात्रय दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. दत्तात्रय दादा, चहा वगैरे झाला का तुमचा? पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. दत्तात्रय दादा विचारतायत तुम्ही कसे आहात ताई? मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहात? ओमकार आठवले म्हणतायत सर्दी झाली की काय? नाही रे बाबा, सर्दी कशी झाली? सर्दी नाही झाली. दत्तात्रय दादा म्हणतायत आता चहा घेतला. हो का दत्तात्रय दादा? दत्तात्रय दादा म्हणतात कोकण कोकण म्हणणं केव्हा येणार बार्शीला? हो दादा, जेव्हा बार्शीतली लोक बोलवतील तेव्हा येणार. ओंकार दादा म्हणतात टाटा बाय बाय. कशाला रे टाटा बाय बाय? दत्तात्रय दादा म्हणते खूप सुंदर आहे ताई. हो का? बार्शी खूप सुंदर आहे का? येऊ येऊ, नक्की येऊ. थँक्यू थँक्यू, येऊ नक्की येऊ. तुम्ही बोलवलंय दत्तात्रय दादा, नक्की येणार. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे लाईव्हला आहेत. तर लवकर लवकर जॉईन व्हा सर्वांनी पटापटा. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा डबल टॅप करून. ठीक आहे दत्तात्रय दादा म्हणताय. दत्तात्रय दादा, बार्शीला कसं वातावरण आहे? पाऊस आहे की थंडी आहे, ऊन आहे, सांगा बरं. लक्ष्मण दादा म्हणतायत जय शिवराय. लक्ष्मण दादा जय शिवराय. चहा वगैरे झालं का? चहा वगैरे झाला का लक्ष्मण दादा? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी होळी हे चॅनल लाईव्हला आहे. दत्तात्रय दादा म्हणतात कोकणमध्ये काय काम करता? दादा मी कोकणातली आहे, जन्म कोकणातला, म्हणजे शिक्षण कोकणातलं, सासर पण कोकणातलं, पण कोकणात आम्ही सणावाराला जातो, कामानिमित्त बाहेर असतो त्यामुळे. पण कोकणात आम्ही काय काम करत नाही. शेती आहे, सासू सासरे दीर वगैरे करतात. ओंकार दादा म्हणतात थोड्या वेळाने येतो, जमा तर होऊ दे बाकीच्यांना. हो हो ओंकार दादा, चालेल चालेल, जमा होऊ दे. दत्तात्रय दादा म्हणतायत आता सध्या काही सुद्धा नाही. ओके. हो का दादा? योगेश चोरे, हाय ताई. योगेश दादा नमस्कार, कुठून बोलताय? दत्तात्रय दादा म्हणताय ऊन आहे. हो का? खूप ऊन असतं का? गरमी आहे का? रोहित दादा म्हणते वहिनी कशामुळे? बाकी काय चाललंय? कशामुळे काय? कशामुळे रोहित दादा? रोहित दादा कुठून बोलताय? स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी. सर्वांनी जॉईन व्हा पटापटा आणि लाईक करा मंडळी. लाईक नाही करत आहात तुम्ही. योगेश दादा म्हणते मी नंदुरबारकडून बोलतोय ताई. योगेश दादा तुमचं स्वागत आहे. नवीन आहात चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक करा. आणि आमचं लाईव्ह असतं 2 दिवसातून 2दा असतं कधी कधी, पण दुपारचं फिक्स असतं 1:15 वाजता. आणि कोकणातलं चॅनल आहे तर नक्की लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा. दत्तात्रय दादा म्हणतात फक्त भात पीक. हो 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 हो, आमच्याकडे तर भात वगैरे असतं जास्त करून. ऊस पण असतो तसा, पण भात जास्त असतं.
रोहित, तुम्ही कसे आहे? घरातले कसे आहेत? रोहित दादा, मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय प्लीज सांगा. योगेश दादा म्हणताय हो ताई. थँक्यू. जॉईन व्हा आमच्यासोबत, खूप मजा येईल दादा. मराठीत माणसं आहेत माझ्या चॅनलला. कशाचे? अरविंद दादा म्हणतात कशाचे चॅनल आहे? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणातले सणांचे व्हिडिओ असतात माझ्या चॅनलला. माझे डेली व्लॉग असतात आणि शॉर्ट्स पण असतात. आणि मेन म्हणजे महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस पण मी दाखवते. तर नक्की माझ्या चॅनलला एकदा जाऊन पहा माझे सर्व व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि नवीन असाल दादा तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. योगेश दादा म्हणतात ओके ताई. योगेश चोरे, ओके ओके ताई, ओके. आदिल आदिल उचिला, कल से 4 दिन एग्ज़ाम है जी, विश में लक, आपके लक से कर लूँगा पास मैं एग्ज़ाम, नीड यूअर लक. ओके ओके, वेरी गुड वेरी गुड. बेस्ट ऑफ लक आदिल, बेस्ट ऑफ लक. अच्छे से एग्ज़ाम लिखना, नहीं आंसर लिखना. एग्ज़ाम तो होगी लेकिन आंसर लिखना और टॉप करना. बेस्ट ऑफ लक, बेस्ट ऑफ लक आदिल. आदिल म्हणते मी मी पुणे महाराष्ट्राचा. अरे वा, आदिल दादा महाराष्ट्राचे आहात का? पुण्यामध्ये शिक्षण घेता, खूप खूप भारी. जॉनी सिंस, हेलो जी, मुझे पहचानते हो क्या? नहीं भाई, आप चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना, फिर आपको पहचानूंगी. लाईक करना और लाईव्ह पे जुडे रहना. स्वरतन ताई, तुमचे चॅनल काय आहे? स्वरतन, माझं चॅनल आहे कोकणा रिलेटेड आहे, कोकणातले आहे. डेली व्लॉग असतात, कोकणातले सणांचे व्हिडिओ असतात, महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असतात. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मनोज नरवते, हॅलो मनोज दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. आदिल दादा म्हणतात आदी आहे आदिल, ओके सॉरी आदिल सॉरी दादा, आदी दादा सॉरी, आदी आहे आदिल नाही, हिंदू आहे. कन्वर्ट करून टाकलं तुम्ही तरी. सॉरी दादा, सॉरी सॉरी. आदी दादा सॉरी. सिम्पली प्रतीक, मी सांगलीचा. हाय प्रतीक, सांगलीवरून बोलताय तुम्ही. खूप खूप धन्यवाद माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. नवीन आहात तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान व्हिडिओ आहेत, नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. सबस्क्राईब करा म्हणजे जेव्हा लाईव्ह असतं तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल. मनोज नरवते, अक्का नमस्कार. मनोज दादा, दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मृत्युस्वामी वेणुगोपाल अय्यर, लाइक डन. गोपाल अय्यर भाई, आपका स्वागत है मेरे चॅनल पर. रोहित जाधव म्हणते आम्ही साताराचे आहोत. हो का दादा? सैनिकांचा जिल्हा सातारा. स्वागत आहे तुमचं रोहित दादा. सिम्पली प्रतीक, मी सांगलीचा आहे. प्रतीक दादा, स्वागत आहे तुझंही चॅनलला. प्लीज जॉईन व्हा माझ्या चॅनलला, जेणेकरून लाईव्हला जेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल. सर्वांनी प्लीज लाईक करा चॅनलला. आधी बोलतोय इट्स ओके, मजाक करत होतो फक्त. नाही दादा, नाही आधी दादा, पण कसं प्रत्येकाला आपलं नाव थोडंसं चेंज झालं की राग येतो, त्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. खूप तू पण जोकिंग आहेस. खूप छान जोक करतो. चॅनलला प्लीज जॉईन हो, अशा माणसांची माझ्या चॅनलमध्ये खूप गरज आहे. त्यामुळे खरंच खूप मजा येते चॅनलला. एक हसवणारी माणसं भेटली की. स्वरतन बोलतो, बोलता बोलता एक इंग्लिश वर्ड बोलत जात आई. हो हो, डेफिनेटली आय विल इंग्लिश स्पीकिंग. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम दादा, लाईक डन. थँक्यू सो मच सर्वांनी लाईक केल्याबद्दल. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. आधी म्हणतोय होतो. ओके आधी, थँक्यू सो मच. सिम्पली प्रतीक म्हणते वेअर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण, सिंधुदुर्ग. मनोज दादा म्हणतायत अक्का तुम्ही कुठून आहात? मनोज दादा, मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून.
सुलक्षा काय गो बरा असेल मा आज दुपारी लाईव्ह येऊक नाही सा गो अगो दुपारचं दुपारचं मी ना दुपारचं लाईव्ह नाही घेणं कारण कामं असतात नको ती आठवड्याभराची सगळी कपड्यांपासून सगळं असतं शाळेचे कपडे वगैरे. जय श्री राम बड़ी दूर से आए हैं जय श्री राम. जय श्री राम आपका स्वागत है मेरे चैनल पर. मेरे चैनल से जुड़ जाओ सब्सक्राइब करके नोटिफिकेशन आएगा आपको जब मैं लाइव आती हूँ तब. मृत्यु स्वामी मुंतु स्वामी आपका स्वागत है मेरे चॅनल पर. स्वरतन आम्हाला विसरले तुम्ही आता. नाही दादा तुम्हीच तर माझ्या चॅनलचं नाव विसरलात काय सांगायचं आता. सुलक्षाताई म्हणता एट डन. सुलक्षा थँक्यू गो थँक्यू. आज काय मासे विषय असतले. इलिक्झिर ए प्रेस्टो काय आहे हे. अरविंद दादा म्हणजे छान आहे आपले व्हिडिओ. थँक्यू अरविंद दादा थँक्यू सो मच. छान छान दादा खरंच बरं वाटलं व्हिडिओबद्दल तुम्ही कमेंट केलात मला लाईव्हमध्ये सांगितलं थँक्यू सो मच. आदी दादा म्हणतायत अरविंद दादा प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आदी दादा म्हणते नो प्रॉब्लेम धन्यवाद देवीजी. देवीजी ओके ओके. प्रश्न असं नावच एवढं कठीण आहे इलिक्झिर. प्रश्न असा की उत्तर काय. काय काय आधी म्हणतोय हसतोय. विजय पाटील नमस्कार ताईसाहेब. विजय दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं. सुलक्षा म्हणता बांगडे धोडकारे भाजले. अगो बाप रे काय गो तू या नुसते तुझे मासे असतात रोज मामका सरी एक मासो गावना नाही काय गो सुलक्षा किती नशीबवान असंच ती या. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. इन अवर इटालियन अ पेस्ट्रो मीन्स सी यू लेटर. ओ माय गॉड अ पेस्ट्रो सी यू लेटर. मग 3 वर्ड्स बोलायची गरज नाही अ पेस्ट्रो बोलायचं फक्त इटालियनमध्ये. नाव फक्त सज्जन. उत्तर दिशा आहे. ओके प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे काय. उत्तर दिशा आहे बरोबर. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी ह्या चॅनलचे नाव आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आज कोणी कोणी मासे खाल्ले चिकन खाल्लंय कोणी कोणी खाल्लंय काय काय खाल्लंय ते सांगा मला पटापटा. आज कुठे कुठे फिरायला गेला. मी आज तिरुपती बालाजी मंदिरला गेलेली. मिनी मंदिर असतं त्यांचं ते तिथं गेलेली. इलिक्झिर म्हणतात गाव आहे पण लोक नाही आहे. लोक नाही नदी आहे पण पाणी नाही डोंगर आहे पण झाडे नाही. ओळखा पाहू मी कोण. गाव आहे पण लोक नाही नदी आहे पण पाणी नाही डोंगर आहे पण झाडे नाही. नाही दादा मला तर उत्तरच येत नाही याचं. अजून इथं कोणाला येतं का. या दादांनी कोडं घातलंय. गाव आहे पण लोक नाही नदी आहे पण पाणी नाही डोंगर आहे पण झाडं नाही ओळखा पाहू मी कोण. सांगा सांगा उत्तरं सांगा याची. ज्यांना माहिती आहे त्यांनी पटापटा उत्तरं द्या. विजय दादा म्हणते ज्या व्यक्तींना आपण ओळखत सुद्धा नाही तरीही त्यांच्यासोबत गप्पा करणं सोपं नसतं. हो हो दादा खरं आहे ते सोपं नसतं आपल्यासाठी. ही एक परीक्षाच असते. त्या परीक्षेत उतरणं. थँक्यू सो मच. जय श्रीराम. माझा कमेंट वाचूक नाही की त्या. हो
कुठे मी नाहीच, कुठे नाही वाचली दादा. मी तर वाचते कधी कधी ना, यूट्यूब डिलीट करून टाकतं, त्यामुळे मी सर्वांची वाचते. बडी दूर से आहे, जय श्रीराम हीच एक कमेंट होती. त्यानंतर तुमच्या कमेंट नाही आल्या. उत्तर आहे नकाशा. हो हो हो. गाव आहे पण लोक नाही. बरोबर बरोबर. हुशार आहेत, हुशार. नवीन गाय गाय भैंस के पास जाओ. रवी तिडके, आपला चेहरा. माझा चेहरा काय झाला? आपला रवी म्हणजे शिकल्या तुम्ही हा. थंडी आहे ना थोडीशी, त्यामुळे. विजय, खूप थंडी आहे का तुमच्याकडे? हो दादा, स्टार्ट झाली आहे थंडी, त्यामुळे. ओके रवी दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. विजय दादा, तुमचंही स्वागत आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? तुमच्याकडे थंडी आहे का? कोणाकोणाजवळ इथं थंडी सुरू झाली आहे थोडी थोडी मला सांगा पटापटा कमेंट करून, ज्यांच्याजवळ थंडी सुरू झाल्या आहेत तिथं. जय श्रीराम. तू सिंधुदुर्गमध्ये खय रवतं? मी प्रॉपर सिंधुदुर्गातच रवतोय. रवी, सोनाली ताई नाही का? अजून नाही आल्या, त्यांना माहीत नसेल की आज मी घेते ते. नॉन फॉर ट्रोपी प्रॉब्लेमी. नॉन फॉर ट्रोपी प्रॉब्लेमी हे काय आहे दादा? विजय पाटील, नाही तर नाही का? थंडी नाही आहे. इट्स मीन नो प्रॉब्लेम. ओके, इलिक्झिर म्हणतायत इट्स मीन नो प्रॉब्लेम. असं जर इट्स मीन नो प्रॉब्लेम म्हणायचं असेल तर नॉन फॉर ट्रोपी प्रॉब्लेमी. ट्रोपी प्रॉब्लेमी, नॉन फॉर ट्रोपी प्रॉब्लेमी, इट्स मीन नो प्रॉब्लेम. हे भगवान, काय काय आहेत बाबा इटालियन भाषा. दादा, तुम्हाला कशी काय येते इटालियन भाषा, मला सांगाल का? मनोज दादा म्हणतात अक्का लाईक पक्का. ओके मनोज दादा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. शीतल नाले, हाय शीतलताई, कुठून बोलताय? शीतलताई कुठून बोलताय? टंग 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 साहोर. टँग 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 साहोर. जर तुम्हाला माझ्या चॅनलला इटालियन भाषा पण शिकवणार आहेत, इलिक्झिर दादा नाव पण त्यांचं एवढं कठीण आहे की मला बोलायला पण येत नाही आहे. शीतलताई फलटणवरून आहे. स्वागत आहे शीतलताई तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत आहे तुमचं. मनोज दादा म्हणते अक्का तुम्ही कुठून आहात? अक्का अक्का मनोज दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे दादा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी पटापट आधी लाईक करा. आपण गप्पा तर सुरूच ठेवणार आहोत, पण ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज एक लाईक करून टाका. इलिक्झिर म्हणतात यूट्यूबवर लेकरं कार्टून बघतात. हो हो का? तुमची मुलं कार्टून बघतायत का? टँग टँग टॉंग. सत्यशोधक, हॅलो ताई. सत्यशोधक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. कुठून बोलताय सत्यशोधक दादा? प्रभू नायकवाडे. प्रभू दादा नमस्कार, कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचं. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सर्वांचे खरंच खूप खूप स्वागत आहे लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. इलेक्झिर म्हणतात, इलेक्झिर मीन्स पारस मनी, लोखंडाचे सोने करणारी. ओके, मिनिंग आहे, खूप भारी. सत्यशोधक, मी पुणेवरून ताई. हो का दादा? मग तुमच्या याचं नाव सत्यशोधक, तुम्ही काय रिपोर्टर वगैरे आहात का? हाय सोनाली ताई, मला सपोर्ट नाही केलं, मग मी तुम्हाला सबस्क्राईब केलं. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं
की तुमचं काय ते क्लिअर करा, नाही केला, लाईव्ह सोडून निघालात. सॉरी सोनाली ताई, मी त्यात काय नाही करू शकत. इलेक्झिर, लेकरं इटालियन कार्टून बघतात. हो का? बापरे, मग तुम्ही काय इटालियनलाच आहात का? रविदादा, सोनाली ताई आल्यात बघा. सत्यशोधक, नाही ताई, थोडस विद्रोही. थोडस विद्रोही म्हणजे काय? सोनाली वाघमारे. सोनाली ताई, रविदादा म्हणतात, सोनाली ताई काय चाललंय, मजेत ना? रविदादा विचारते सोनाली ताईंना. नारायण भालेराव, हाय नारायण दादा, कुठून बोलताय? रविदादा, सोनाली ताई कोणता गडापाशी सांगितले संघ राहतेस तू? काय सोनाली, कोणत्या गडापाशी सांगितले संघ राहतेस तू म्हणजे काय? सिंहगडापाशी राहते. ओके, सोनालीताई सिंहगडापाशी राहतात. मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. इलेक्झिर म्हणताय, नाही हो, मुक्काम पोस्ट राजा टाकळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना मधून आहे. मग दादा तुम्हाला इटालियन भाषा कशी काय येते? आणि अनिमेश अनिमेश गेमर्स, हाय अनिमेश, स्वागत आहे तुझं चॅनलला माझ्या. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. 14च लाईक झालेत, तुम्ही लाईकच नाही करत. लेकरांमुळे शिकलो म्हणजे लेकरं यूट्यूबवर बघतात आणि तुम्हाला शिकवतात का? भारी दादा. सोनाली वाघमारे, हो, लेकरामुळे शिकलो. निलेश पाटील, निलेश दादा स्वागत आहे. तुम्ही फौजी आहात का निलेश दादा? रवी दादा म्हणताय, सिंहासारखीच असेल तडपदार मग सोनालीस. कदाचित असणार सोनाली ताई सिंहासारख्या तडपदार. निलेश पाटील, जय हिंद निलेश दादा, स्वागत आहे सर्वांचं. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल लाईव्ह आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला ज्यांनी अजून सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सार्थक कदम, हॅलो सार्थक दादा, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे दादा. सार्थक दादा कुठून बोलताय? बोंबिनी कोरोची डिलिनी, बापरे बघतात ते. बोंबिनी क्रोकडिलिनी, बापरे नावच असं आहे ना, मला बोलता येत नाहीये. भारी दादा, भारी दादा, खरंच भारी. सत्यशोधक दादा, काय होते माहिती आहे, कमेंट यूट्यूब ना अचानक गायब करतं, त्यामुळे मला सुद्धा कमेंट येत नाही आणि मग सर्वांना वाटतं की मी कमेंट वाचत नाही, पण खरंच कमेंट गायब करतं. कशामुळे मला माहिती नाही. पण ज्या बेकार कमेंट येतात ना दादा, सत्यशोधक दादा, जे बेकार कमेंट येतात ते मात्र नक्की ठेवतो यूट्यूब, आणि जे चांगली माणसं ना कमेंट करतात त्यांची नक्की घालवतो. काय ह्याचं मला कळत नाही यूट्यूबचं. बलराम रामुळे, बलराम दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. रवी दादा म्हणतात, कोकणची माणसं खरंच साधी भोळी या चॅनलला भरपूर माणसे जॉईन होतात. रवी दादा थँक्यू सो मच. रवी दादा थँक्यू सो मच. सर्वांना जर माझं लाईव्ह आवडत असेल तर प्लीज सर्वांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. सत्यशोधक म्हणतात, बरं ताई काही विद्रोही लिहू का? विद्रोही म्हणजे काय असतं दादा लिहिणं, मलाच माहिती नाही. बायको कोरियन सिरियल बघते, अरे बापरे, भारी दादा, तुमची फॅमिलीच भारी आहे हो.
दादा इथं छान गप्पा मारूया दादा, विद्रोही वगैरे लिहून उगाच कशाला हे ना, त्यापेक्षा आपण छान गप्पा मारू इथं. विकी, आपण कोकणी आहात? हो विकी दादा, मी कोकणी आहे. इलिक्झिर, मी गाईड म्हणून काम करू शकतो. ओके ओके, म्हणजे कुठला गाईड म्हणून काम करू शकता? भूषण दादा म्हणतायत हाय हाय. भूषण दादा, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सर्वांनी पटापट लाईक करा. अभिमन्यू मिसाळ, ताई मी सिंधुदुर्गवरून आहे. अभिमन्यू दादा, तुम्ही माझ्या आधीही लाईव्हला आला आहात, मला माहिती आहे. खूप धन्यवाद, परत एकदा जॉईन झालात, खूप खूप धन्यवाद. अभिमन्यू दादा, सिंधुदुर्गावरून कुठून आहात? प्रॉपर सिंधुदुर्गमधून कुठून आहात? रवी दादा म्हणतात सोनाली ताई बोलत नाही. सोनाली ताई गायब झाल्या, त्या फक्त सपोर्ट मला करत नाही हे सांगायला येतात, नंतर गायब होतात, लाईव्हला थांबत नाही, फक्त सपोर्ट करा हेच सांगायला येतात. मी पाहिलंय पहिल्या दिवसापासून. सत्य एकदा वाचा तरी ताई. काय वाचू सत्यशोधक दादा? मला तुमचा विद्रोहक काय लेख येतच नाहीये. अभिमन्यू दादा म्हणतात 15 नंबर लाईक केला ताई. कदाचित दादा असं हे बोलणं यूट्यूबला ॲक्सेप्ट नाहीये, म्हणून ते तुमची कमेंट डिलीट करत असतील. आशा जोशी, हाय आशा ताई, कुठून बोलताय? स्वागत आहे. आपलं जेवण झाले? नाही दादा, जेवायचं आहे, वेळ आहे अजून. विजय दादा म्हणताय तुमचा लाईव्हचा अनुभव सांगा. माझा लाईव्हचा अनुभव सांगते दादा. 2 मिनटं द्या मला. इलेक्झिर, पाय नाही तरी चालतो, तोंड नाही तरी बोलतो, ओळखा भाऊ मी कोण? पाय नाही तरी चालतो, तोंड नाही तरी बोलतो. अरे बापरे, काय कठीण घालतंय दादा कोडिंग. आशा जोशी, याचं कोड कोणाला येतंय का? उत्तर येतंय का सांगा जरा. आशा जोशी, कुठून आहात ताई? नमस्कार आशा ताई. सिद्धी सुभेदार, हाय ताई. हाय सिद्धी. आशा जोशी, जळगाववरून बोलतायस, स्वागत आहे तुमचं. तिच्या माझ्या डोळ्यांना स्वप्न स्वातंत्र्याचं पडावं, थोडं मी ज्योतिबा, थोडं तिनं सावित्री व्हावं. वा वा, खूप छान आहे दादा, खूप छान. सर्वांसाठी मी परत एकदा वाचते. तिच्या माझ्या डोळ्यांना स्वप्न स्वातंत्र्याचं पडावं, थोडं मी ज्योतिबा, थोडं तिनं सावित्री व्हावं. वा वा वा, खरंच खूप भारी. आशा जोशी म्हणते मेढकवरून. हो का? उत्तर आहे पत्र. काय दादा तुमची उत्तरं आहेत खरंच, मलाच उत्तर सापडत नाही अशी आहेत. विकी दादा म्हणतात पैसा. काय पैसा दादा? विकी दादा, पैसा काय? सत्यशोधक, हेच आहे ताई, दुसरं काही नाही. हो हो, खूप छान लिहिता सत्यशोधक दादा, खरंच खूप. अजून काहीतरी आम्हाला पाठवा, आम्ही वाचतो. खूप छान. तर मला विजयदादांनी सांगितलं की तुमचा लाईव्हचा अनुभव सांगा. मी जेव्हा लाईव्ह स्टार्ट केलं, म्हणजे माझं चॅनल झालं आहे सुरू, म्हणजे मागच्या जानेवारीत मी चालू केलं, तर त्यानंतर मी कधी लाईव्ह घेतलं नाही. विजयदादा म्हणतात या इमोजीसारखं रिॲक्शन करा. हो, कशाला, कुठल्या रिॲक्शनसाठी? दादा तोंड वाकडं करायला नाही येतो दादा, नाही येत. जिलेबी आणि पेड्यांची जननी कोण? जिलेबी आणि पेड्यांची जननी काजू कतली. काजू कतली. विकी दादा म्हणते पत्राचा जमाना गेला, आता फक्त पैसा बोलतो पैसा चालतो. हो दादा, बरोबर आहे, पैसा बोलतो पैसा चालतो, पैशाशिवाय आता जगच हलत नाही. विजय दादा हसतायत. सत्यशोधक म्हणतायत मी तिला म्हणालो तुझ्यासाठी आकाशातले चंद्र तारे तोडून आणू काय? मी तिला म्हणालो तुझ्यासाठी आकाशातले चंद्र तारे तोडून आणू काय? ती मूठ आवळत म्हणाली अन्यायावर तुटून पडणारा प्यातर होशील काय? वा वा वा, खूप भारी. सर्वांनी आपापल्या जागेवर राहून दादांसाठी एक टाळ्या वाजवा. खूप भारी लिहित आहेत बघा. विजयदादा म्हणते सांगा तर अनुभव. सांगते. त्यानंतर मी
जेव्हा मग मी माझे व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात केली, त्यानंतर मागच्या महिन्यापासून असं वाटलं की लाईव्ह सर्वजण घेतात, खूप चांगलं-चांगलं सर्वांचं लाईव्ह चालतंय. मग मी का घेऊ नये? मी का घेऊ शकत नाही? म्हणून मी पहिल्यांदा स्टार्ट केलं. पहिल्या दिवशी मला ना खूप अशा थोड्या निगेटिव्ह जे आम्ही कधी ऐकले नाही शब्द, असे मला शब्द कानावर पडले, पाहायला भेटले. त्यानंतर 2 दिवस मला तेच शब्द असे कानात भिनत होते, की बॅड निगेटिव्ह कमेंट मला म्हणजे अशा रिवाईज होत होत्या. गोल, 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 गोल. पण नंतर स्वतःशी ठरवलं, की नाही बाबा, की हे कमेंट तर येतच राहणार आहेत. पण त्यातूनही आपल्याला धीरानं घेऊन आपल्याला पुढं चालायचं आहे आणि जर आम्ही पुढे व्यवस्थित चालली तरच मला सक्सेस भेटणार आहे. मग जो मी मनाशी ठाम निर्णय घेतला ना, त्यानंतर मला आता ना जर बॅड कमेंट थोड्या वेळाने मी लाईव्ह संपवलं तर मी विचार करते, तर मला आठवतच नाही ते बॅड कमेंट काय होत्या त्या. असं दादा हा माझा लाईव्हचा अनुभव आहे. खूप भारी आहे. कारण आता मला ना चांगली माणसं माझ्या लाईव्हला जॉइन झाल्या असल्यामुळे ना मला खरंच खूप भारी वाटतं. खूप मजा येते सर्वांशी बोलायला. त्यामुळे कसा वाटला हा माझा अनुभव आणि सांगा मला यावर उत्तर तुमचं. असा अनुभव कोणाला आलाय जे लाईव्ह वगैरे घेतात त्यांनी प्लीज सांगा. सागर अहिरे, हॅलो मॅडम. हॅलो सागर दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. उत्तर आहे साखर. अरे बापरे. दादा काय खतरनाक उत्तर आहे. सर्वेश रासम, फेसची काय? फेसची काय? सर्वेश रासम फेसची काय म्हणतोय? विकीस, ज्यादा साखर खाल्ल्याने शुगर बिमारी होते हो का? सर्वेश रासम, फेसची रिएक्शन दाखवा पुन्हा. नाही नाही, फेसची मला फेस बनवताच येत नाही अशी. कोकणात चकवा असतो का? कोकणात चकवा असतो का? मला कधी लागला नाही चकवा, पण मी हॉरर स्टोरी ऐकते त्याच्यात असतात चकवा वगैरे लागतो. विकी म्हणतायत पैसे किती खावा कमीच पडतो. हो का दादा? ज्यांनी प्लीज लाईक नाही केले आणि सबस्क्राईब नाही केले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला जॉईन व्हा. लाईव्ह असतं आपलं रोज 1:15 वाजता दुपारी आणि संडेचं जेव्हा मला टाईम भेटतो तेव्हा मी घेते. पण मंडे टू फ्रायडेपर्यंत 1:15ला असतं. प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा चॅनलला, ज्यांनी नाही केले त्यांनी. सत्यशोधक दादा म्हणते ताई आवडलं का? हो दादा, आवडलं. सागर अहिरे म्हणतात ओळखलं का? कसं आहे लाईव्ह, कसे सुरू आहे? सागर दादा खूप छान लाईव्ह, चांगला आहे. चांगला रिस्पॉन्स मिळतोय, माणसांना बोलायला आवडतंय. तुम्हाला सांगा माझं लाईव्ह कसं चाललंय ते. तुम्ही बघा कसं चालतंय ते आणि सांगा मला की तुम्हाला कसं वाटतंय लाईव्हवर. विक्की म्हणतात कोकणात नाकवा बोटीनं फिरवाल का? असं का असते? कोकणात खूप छान छान समुद्र आहेत दादा, त्यामुळे खूप भारी असतं कोकण. आणि आता आपल्याला काया बोटिंग पण करायला भेटेल, त्यामुळे तुम्हीही तुमच्या मिसेसला बोटीने फिरवू शकता. या आमच्या कोकणात. सोनालीताई म्हणते रवी दादा काय चाललंय? सोनालीताई म्हणतायत हाय रवी दादा म्हणतायत. हो सोनालीताई, रवी दादा आता गायब झाले, सोनालीताई आल्या. तर सोनालीताई तुमची खूप आठवण काढली मगाशी रवी दादानी. सत्यशोधक दादा म्हणतायत तिच्या पायातली बेडी तिला दिसत नाही. सारे होतात आजाद, माया आजाद होत नाही. वा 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 वा, खूप छान दादा. विकी दादा म्हणते आपले अजून जमले नाही. जमेल की हो दादा, रोज लाईव्हला येत जा. विकी दादा तुम्ही कुठले आज सांगितलंच नाही तुम्ही. विकी दादा तुम्ही कुठले आहात सांगितलं नाही. कोकणातली माणसं आहोत विकी दादा, आम्ही साधी भोळी असतो, सर्वांना आपलंसं करून घेतो. बघा तुम्ही. इलेक्झिर म्हणतात मी एक प्रश्न विचारतो, उत्तर दिले तर सुपर चॅटने 100 रुपये देईल. 100 रुपये देईल जे कोणी उत्तर देईल त्याला. ओके. बापरे. मग
आमची सुपर चॅट चालूच नाही झाली आहे दादा, चॅनल मॉनिटाईजच नाही आहे. सुपर चॅट भेटणार कुठून? विजय पाटील म्हणतात, जेव्हा तुमच्या नातेवाईकांना कळालं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे तर त्याचं रिॲक्शन कसं होतं? दादा याचं उत्तर देणं गरजेचं आहे का? कारण माझं कोणाचीच रिॲक्शन नव्हती जेव्हा माझं कळालं की यूट्यूब चॅनल आहे, कोणाची काहीच रिॲक्शन नाही. नो कमेंटच नव्हत्या काही, किंवा छान करतेस किंवा नाही, अजूनही काही नाही आहे. फक्त माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं, मला गेल्या वर्षी मोबाईल घेऊन दिला माझ्या बड्डेला ऑगस्टमध्ये, आणि सांगितलं की हा मोबाईल घे आणि काहीतरी चालू कर, म्हणजे तुझे व्हिडिओ टाक, कारण मला कॅमेरा वगैरे खूप छान हँडल करता येतो. व्हिडिओज वगैरे मला एडिटिंग वगैरे कॅमेरा छान अँगलने फोटोज वगैरे काढता येतात. त्यामुळे मला मिस्टरांनी दिलं आयडिया, कारण त्यांना माझ्यात हे टॅलेंट त्यांना दिसलेलं की मी कॅमेरा चांगला हँडल करू शकते. त्यामुळे सागर जने, तुमचे लाईव्हला मी दुसऱ्यांदा आलो, आज पहिले आलो होतो. तुम्हाला बोललो की ओळखलात का तुम्ही असे, आणि छान आहे लाईव्ह तुमचे. सागर दादा, हो तुम्हाला मी काय बोलताय तुम्ही असे आणि छान लाईव्ह तुमचे. ओके सागर दादा, मी ओळखते तुम्हाला, याच्या आधी पण आला आहात तुम्ही. डॉट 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 लिहून म्हणजे प्रत्येक शब्दाला डॉट डॉट हे करून लिहिता. ओळख आहे दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. आणि खरंच तुमच्यासारखी माणसं लाईव्हला आहात म्हणून बरं वाटतंय लाईव्ह घ्यायला. सत्यशोधक दादा म्हणताय, माया नाही हो, माय म्हणजे आई. ओके, माय आजाद होत नाही, बरोबर आहे. खरंच आहे माय कधीच आजाद होत नाही. सत्य विकी दादा मध्ये आपली सांगली सर्वात चांगली. हो दादा, खरंच सांगली, सातारा प्रत्येकाला आपला गाव खूप प्रिय असतो. तिथं आपल्या सगळे इमोशन, आठवणी लपलेल्या असतात. पवन राठोड, हेलो मैम. हेलो पवन भाई, कहाँ से हो आप? सिंपली प्रतीक, हो विकी ब्रो. सिंपली प्रतीक, हेलो. विचारू का? हो विचारा. इलेक्झिर सर्वे, भारी करता की ॲक्शन तुम्ही. हो का? काय माहिती कशी करते, तोंड मुडायला सांगितलं म्हणून मुरडलं. सिम्पली, हाय, वेलकम बॅक ब्रो. दादा स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा, लाईव्हला आलात, परत जॉईन झालात. विकी म्हणतात ये. विठ्ठल अडोले इन MH50 नाशिक इगतपुरी. विठ्ठल दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पहिल्यांदा जॉईन झाला दादा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईव्हला या. पवन राठोड, तू विकी ब्रो. विकी दादा, प्रतीक दादा सांगलीवरून आहेत. विजय पाटील, मी तुम्हाला व्यक्तिगत बोलतो तर वाईट तर नाही वाटत ना? नाही दादा, काही नाही वाटत आहे, बोला तुम्ही. खरं सांगते, माझा फक्त माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे माझ्या यूट्यूब चॅनलसाठी, नाही तर असं कोणाचा गाईडलाईन्स नाही आहे किंवा काही नाही आहे. मिस्टर सांगतात, म्हणजे त्यांना जरी यूट्यूबची माहिती नसली तरी ते मला सांगतात की तू करू शकतेस. म्हणजे ते मला पहिलं असं वाटलेलं की बॅड कमेंट येतात वगैरे, तर मी कशी हँडल करणार. ते म्हणतात जगाशी आपलं लेणं देणं नाही आहे, आपण आपलं काम करायचं फक्त. विकी दादा म्हणतात, हाय प्रतीक ब्रो, आपले स्वागत आहे. निलेश दादा, नमस्कार ताई. निलेश दादा कसं असय? निलेश कोयंडे, आमची कणकवली पण सगळ्यात चांगली. होय. आपली कणकवली, कुडाळ तालुका, कणकवली, कुडाळ, देवगड, अजून काय भरपूर काय असत बाबा गावा. सागर दादा म्हणते, ओळखल्याबद्दल थँक्यू, आणि लाईव्ह सुरू ठेवायचं, टेन्शन नाही घ्यायचं, तुमचे भाऊ तुमचे सोबत आहे एनी टाइम.
सागर दादा थँक्यू सो मच, खूप चांगला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट राहू दे कायम. थँक्यू सो मच. नाही दादा आता पाठी नाही हटणार, आता पुढेच निघायचं आहे. विकी दादा म्हणते प्रतीक ब्रो आपले जेवण झाले का? प्रतीक ब्रो जेवण झालं का? सर्वेश रासम एक विचारू का? तुम्हाला राग येणार नाही ना? हा विचारा विचारा. सिम्पली प्रतीक तुम्ही कोडून आहे विकी ब्रो? सिम्पली प्रतीक सांगलीतून. ओके विकी मिरज पूर्व आपण म्हणजे इलिक्झिर पोलीसला मराठी शब्द सांगा, हवं तर पिन करा. ओके पिनच करते. पोलीसला मराठी शब्द काय आहे प्लीज सर्वांनी सांगा. रडू नको बायको मी मेवणीकडे जातो. हे चॅनलचं नाव. अरे बाबा माझे नमस्कार ताई साहेब. काय दादा चॅनलचं नाव भारी आहे. रडू नको बायको मी मेवणीकडे जातो. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. म्हणतायत दादा म्हणतायत चहा पाणी झालं का ताई साहेब? दादा तुम्ही रडताय. नाही रडू नको बायको, बायको तुमची रडते आणि आम्हाला चहा पाणी विचारताय. तुम्ही मेवणीकडे जाताय म्हणून. नाही दादा चहा वगैरे नाही झाला, नाही पिता मी चहा. सिम्पली प्रतीक मी मन मिराज कडून. नीलम पाटील हाय नीलम ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. हाय ताई कशी आहे? मी छान आहे नीलम ताई, स्वागत आहे तुमचं. रडू नको बायको मी मेवणीकडे जातो म्हणतात. हाय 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 दादा. निलेश दादा म्हणते सांगली का मॅच कणकवली होता ना म्हणून. सांगली का मॅच कणकवली होता ना म्हणून म्हणजे काय दादा? मॅच होता काय? लाईव्हमध्ये स्वागत आहे. हो दादा तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. हाय रोशनी हाय. बरं वाटलं का? लाईक डन. थँक्यू रोशनी. स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुम्ही मेवणीकडे जातो. लाईक कोलो ताई. तुम्ही लाईक कोलो त्याबद्दल धन्यवाद हो दादा. धन्यवाद धन्यवाद. रोशनी ताई आम्ही सकाळी वाट बघत होतो तुझ्या लाईव्हची. अगं नाही ग जरा फिरायला गेलेली त्यामुळे आज दुपारी लाईव्ह नाही घेतलं. म्हटलं आता टाइम भेटला तर आताच घेऊया. सागर अहिरे मी नाशिक महाराष्ट्रामध्ये प्रेस जॉब आणि फॅमिली मेंबर्स पोलीस डिपार्टमेंट नाशिक पोलीस लाईन. जय हिंद पोलीसला कोणते हे भाषेत बोला ओनली पोलीस. बरोबर बरोबर. स्वागत आहे दादा तुमचं. सर्वजण म्हणजे तुमची फॅमिली पूर्ण पोलीस डिपार्टमेंटमध्येच असल्यासारखी आहे असं वाटतंय मला, कारण तुम्ही प्रेस जॉब आहात, सत्य शोधून काढता. निलेश दादा म्हणतोय स्वागत आहे. रेशमी नाही रे रोशनी. या निलेश दादांतर रोशनीचं नाव रेशमी करून ठेवलंय. स्वागत आहे रेशमी ताई. इला आमचा ताई आता कोणाची हिम्मत घाण कमेंट करूची. ढाल इली आमची. होय होय पण त्याचं नाव तू बदलू नको. सुनील रत्नाकर हाय सुनील दादा स्वागत आहे तुमचं. रोशनीताई म्हणता होय सर्वेश खरंच तुम्ही खूप छान दिसता मस्त. हेच विचारणार आहेस का तुम्हाला? राग नाही येणार? सर्वेश दादा तुम्हाला हेच विचारणार होताच काय? खरंच तुम्ही खूप छान दिसता मस्त, काहीतरी विचारणार होतास ना, हे तुम्हाला सांगतोय. रोशनीताई हसतायत. विकी म्हणतोय मिरजमध्ये एरिया कोणता? विकी दादा प्लीज सांग. विकी दादाला उत्तर दे. रोशनी बघते स्टेटस मी जिजूंचे. हो आज आम्ही गेलेलो, त्याचा ब्लॉग पण लवकरात लवकर येईल. निलेश दादा म्हणते पोलीस का मराठीत पोलीसच बोलतात ना. काय बोलतात पोलिसांना काय माहिती. रोशनी म्हणते व्हिडिओ केला की नाहीस मग? हो व्लॉग बनवणार आहे, टाकणार आहे 2-3 दिवसात टाकेन. इलिक्झिर नाही. रडू नको बायको मी मेवणीकडे जातो. पोलीस शब्द अर्थ आरक्षी आहे. ओके सर्वांनी लक्ष देऊन सांग ऐका की पोलीसचा मराठी शब्द आहे आरक्षी.
संरक्षण करता पण येऊ शकतो ना, संरक्षण करता पोलीस. इलिक्झिर नाही सर. निलेश दादा म्हणतो शिरा पडो माझ्यावर. विजय पाटील म्हणतात रिॲक्शन प्लीज. हे भगवान, प्रत्येक वेळी निलेश दादा विजय दादा मला नाही ही रिॲक्शन द्यायला मग सांगते. हसायला येते मला मगापासून एकच रिॲक्शन. हे भगवान. निलेश दादा म्हणता रोशमी चालून घ्या मराठी टायपिंगचे वांदे होत माझे. होय काय चालत आजपासून रोशनीचा नामकरण ठेवून रेशमी केलेला असा चालत ना रोशनी. अक्षय धापके पोलीसला मराठीत अक्षय म्हणतात. अरे वा, तुझ्याच नावाचं नाव. काय यार तुम्ही म्हणसा. बसावराज सुतार, हाय बसावराज दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. निलेश दादा म्हणतोय काय आरक्षी. इलिक्झिर म्हणतात नाही मॅडम. काय दादा नाही मॅडम, होय नाही सर, काय सांगताय. इलिक्झिर नाही सर, होय सर, काय सांगताय दादा, प्लीज काय ते सांगा. विजल दादा म्हणतात विजय दादा ट्राय करा, बेटर करत आहात तुम्ही. थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. आहे मी माझं बेस्ट माय ट्राय करते मी. माझं जेवढं माझ्याकडून चांगलं होईल याचाच प्रयत्न करते. खूप सारे व्हिडिओज पाहते जेणेकरून मी लाईव्ह अजूनही छान घेऊ शकेन किंवा चांगला कंटेंट देऊ शकेन. पण जर काही चुकत असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आताही सांगू शकता की अजून लाईव्हमध्ये काय पाहिजे तुम्हाला, अजून कशा गप्पा पाहिजे, तुम्ही अजून कोणत्या विषयावर चांगल्या बोलू शकता की बोलायचं आहे असा विषय, तर प्लीज मला कमेंट करून तुम्ही सर्वांनी सांगा. सागर दादा पोलीसला काही अडचण प्रॉब्लेम आला की लोकांना ओनली वन पोलीसच आठवतो. ओनली वन पोलीस डिपार्टमेंट, हे एकच भाषा पोलीस सर्वंट. हो दादा बरोबर, सर्व झालं की पोलीसच आठवतात. इलिक्झिर एक हिंट देऊ का, त्यांचे ब्रीथ वाक्य आहे. ओके. विकी म्हणतात आपण रत्नागिरीचे. ओके. रोशनी गोसावी म्हणते होय चल सेवन घेतोय, चालून घेतोय. ओके चला. सर्वेश दादा म्हणता मग अजून काय विचारणार, हेच विचारणार होतो. तुम्हाला विचारलंच नाहीये, तुम्हाला सांगतोय मग असं म्हणायचं ना. ताई मी तुम्हाला एक सांगू का असं म्हणायचं, मी तुला एक विचारू का असं नाही म्हणायचं. निलेश दादा म्हणतोय आरक्षित सीट आमका मिळत नाही कधी कोकण प्रवास करू. पोलीस तुम्ही आरक्षी असाल तर मदत करा आम्हाला आरक्षित सीट मिळायला. ओके भारीच. बघा पोलीस भाऊ काय उत्तर आहे का तुमच्याकडे. विजयदादा म्हणताय सॉरी फॉर कॉम्प्लिमेंट, पण तुमचं बोलणं हवंसं वाटतं हो. थँक्यू दादा. माझं सगळ्यात खरं तेच सांगते मी, कारण मला म्हणजे समोरचा माणूस माझ्या बोलण्याने बोर होता गमा नाही, किंवा त्याला कंटाळा येता गमा नाही, किंवा झोप येता गमा नाही, म्हणून मी माझे सगळ्यात बेस्ट लाईव्हमध्ये देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून समोरचा माणसाचा मूड जरी खराब असेल तरी त्याला बोलल्यानंतर खूप चांगलं फील व्हावं. हेच एक लाईव्हचं उद्दिष्ट आहे. थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. स्वप्नील चव्हाण जय हिंद. स्वप्नील दादा स्वागत आहे चॅनलला, जय हिंद. शिवाजी कोकणे, शिवाजी दादा स्वागत आहे चॅनलला. शिवाजी दादा म्हणतात शिवाजी काकणे पुणे हडपसर, गुड इव्हिनिंग दादा. शिवाजी दादा. पोपट लोंढे हॅलो दीदी, हॅलो भाई पोपट दादा. निलेश दादा म्हणते सागर सगळ्यात जास्त शिव्या पण पोलीसच खातात रे. लालबाग परळ मूवी पाहिलं आहे का. अरे काही झालं आणि नाही झालं तरी बिचाऱ्यांना पोलिसांना कुठे सणवार पोलिसांना भेटत नाही, काय नाही. जर घरात सण असेल तर पोलीस बिचारे बाहेर असतात, पण
काय सांगायचं ना, बिचाऱ्यांना कुठलाच सण भेटत नाही. इलिक्झी अरे बाबा आता तरी सर्च करा किमान. अरे बाबा आता तरी सर्च करा किमान. अरे कोणीतरी करा रे बाबा. रडू नको बायको, मी मेवणीकडे जातो आरक्षक. शिवाजी दादा म्हणते शिवाजी कोकणे पुणे खडपसर गुड इव्हिनिंग. शिवाजी दादा स्वागत आहे तुमचं. पुण्यावरून बोलताय हडपसरवरून. गुड इव्हिनिंग. जेवलात का तुम्ही? सर्वेश रासम तुम्हाला राग आला का? मग नाही रे बाबा, राग कशाला आला? तू तर छान कम्प्लिमेंट दिलीस, राग नाही येणार. थँक्यू सो मच. इलिक्झिट नाही रे मेवणीच्या लाडक्या. नाही रे मेवणीच्या लाडक्या. अभिजित थंबटकर नमस्कार ताई. अभिजित दादा स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक नाही अजून केलंय प्लीज लाईक करा. 18 लाईक झाले आहेत आणि कोणी अजून लाईक नाही केलं आहे. पटापटा मंडळी लाईक करा चॅनलला. बघू 19, 20, 21, 25 पर्यंत कोण पोचवतंय. पटापटा लाईक करा आणि मला कमेंट करा लाईक डन म्हणून. पटापटा पटापटा करा. विजय दादा म्हणते संसार करायला नेमकं काय हवं असतं? अंडरस्टँडिंग हवं असतं दादा, आणि थोडाफार पैसा. खरं आहे ना दादा. एकतर नवरा बायकोमध्ये अंडरस्टँडिंग असायला लागते आणि थोडाफार पैसा असावा लागतो, मग संसार खूप छान होतो. विक्की म्हणतायत आपला प्रश्न तसाच राहिला, आपण रत्नागिरीचे आहात काय? स्वप्नील चव्हाण म्हणते नागालँडमधून व्हिडिओ पाहतोय मी, फौजमध्ये आहे. स्वप्नील दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. फौजमध्ये आहात का? जय हिंद दादा. खूप छान. माझ्या चॅनलला पण माझ्या व्हिडिओ आहेत, प्लीज जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा. रोज लाईव्ह असतं. नागालँडमध्ये कुठे आहात दादा? नागालँडमध्ये कुठे आहात तुम्ही? कॅम्पमध्ये आहात का? निलेश दादा म्हणतोय मला आई पप्पांनी लहानपणी सांगितले होते काय पण हो, पण पोलीस किंवा ड्रायव्हर होऊ नकोस. हो का निलेश दादा? का रे? शिव्या भेटतात म्हणून? अभिजित दादा म्हणतोय नमस्कार ताई. नमस्कार अभिजित दादा, स्वागत आहे चॅनलला. प्लीज सर्वांनी पटापटा लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझं लाईव्ह सुरू झालं की. निलेश दादा म्हणते संसार करायला मच्छीचे मस्त सार हवे असते. हा ह्या निलेश दादा कसं व्हाय असतं, आमका नको असतं सारख्या सार. रोज रोज काय मासे आणि सार रोज रोज खातलं काय संसार करूसाठी? निलेश दादा सांगता की संसार करू मच्छीचा सार आणि मासे होय म्हणून. रोज काय मच्छीचा सार खातलो संसार? बायको कंटाळात. निलेश दादा तुझी बायको कंटाळत, रोज रोज मासे मागलं असतं. मासे कंटाळती त्यात टोपात येऊन जाऊ डुबकी मारो. विजय दादा म्हणताय बरं मी काळजी घेईल, संसार सुरू करेल तेव्हा. हो दादा, म्हणजे एक विश्वास तर महत्त्वाचा आहे आपल्या संसारासाठी. जर तुमच्या पार्टनर समोर जर तुमचा विश्वास असेल नवऱ्यावर किंवा बायकोवर आणि थोडेफार तुमची मेहनत असेल तर खरंच संसार खूप चांगला होईल. सर्वेश दादा म्हणते मग अजून एकदा रिएक्शन करू मी दाखवा मग. नाही सारखी काय तोंड मुरडाची रिएक्शन देणार? स्वप्नील दादा म्हणतात येस ओके समजलं दादा, समजलं. छान दादा. मग तुम्ही स्वप्नील दादा प्रॉपर कुठले म्हणालात तुम्ही? हिंगला इंग्लिशमध्ये काय बोलतात सांगा बरं. हिंगला काय म्हणतात, काय होता हिंगला काय म्हणतात? स्पिनच काहीतरी म्हणतात. स्वप्नील चव्हाण राणीखेत वरून. राणीखेत कुठे आ?
राणीखेतवरून स्वप्नील दादा आहात का? मग मी दादा कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. कोकणातलं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. रोशनी गोसावी हसते. क्रिकेटला हिंदीमध्ये काय बोलूच? क्रिकेटला हिंदीमध्ये काय बोलतं? बापरे, आता माझ्याकडे सर्चर नाही नाही तर मी सर्च करून सगळी उत्तरं दिले. अरे उत्तरं द्यावा रे कोणीतरी. क्रिकेटला हिंदीमध्ये काय म्हणतात? हिंगाक इंग्लिशमध्ये काय बोलतं? सांगा रे मंडळी, सांगा रे बाबांनो काय तरी उत्तर. एवढ्या मगातपासून ते बिचारे घालतं सगळ्यांका कोडी. तुमचं जनरल नॉलेज वाढात, पण उत्तरा कोणाकच देऊची नाही, सगळे ढब्बू असत. इलिक्झिर दादा सगळे ढब्बू मंडळी असत. हा माझ्या ग्रुपवरचे सगळी ढब्बू असत. त्यांना काही एक उत्तर येणार नाही. क्रिकेटला काय म्हणतात येणार नाही, हिंगाक काय म्हणतात काय येणार नाही. मी पण ढब्बूच आमका नाही आहे ना. स्वप्नील दादा म्हणतात मी प्रॉपर बारामतीचा आहे, माझी ड्युटी पोस्टिंग राणीखेतला आहे. ओके, राणीखेतला आहे का? राणीखेत नागालँडला हो? काय हो? राणीखेत नागालँडला? राणीखेत नागालँडला? पण दादा तुम्ही तर बोललात नागालँडला आहे, नागालँड वरून बोलतोय म्हणून. मग नागालँडला राणीखेत कुठे आहे काय पण? तुमची ड्युटी पोस्टिंग राणीखेतला, मग नागालँडला बोललात ना आता मग अशी. उत्तराखंडला राणीखेत आहे ना. इलिक्झिर चिटिंग करायला का हिंगसाठी? चिटिंग करायला का हिंगसाठी? नागा कमांडो. ओके स्वप्नील दादा, नागा कमांडो मध्ये आहात, पण तुम्ही आता नागालँड मध्ये होता असं बोललेलात ना. पोस्टिंग नागालँड मधून बघताय ना. नागा कमांडो भारी असतात बाबा तुमचं ते. ट्रेनिंग खूप भारी असतं बापरे. मी जेव्हा युट्यूबला वगैरे पाहते ना, काय अंगावर काटे येतात. ट्रेनिंग मध्ये काय हालत बेकार होत असेल. रितेश जाधव, तू मालवणची असं काय? होय रे रितेश बाबा, मी मालवणचा असय. ती या खैलो असय, मी कोकणातला असय रे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, मालवणचा नाही. रितेश बाबा मी मालवणचा नाही, सिंधुदुर्गातला असय, प्रॉपर सिंधुदुर्ग नगरी. तू खैलो असय? विजय दादा म्हणतात गोलगटम खेळ प्रीतिभा नाही आहे दादा, माझं नाव प्रीती असा. इलिक्झिर राईट विजय भाई. गोलगटम खेळ प्रीतिभा हे कशाक म्हणतात? राईट. विजय दादा खूप भारी आन्सर दिल्याबद्दल थँक्यू सो मच. पहिलं आन्सर भेटलं, अरे वा. पहिलं आन्सर भेटलं. रवी दादा म्हणतात सोनाली ताई कुठे? रवी दादा मगातपासून असं चाललंय की तुम्ही आलात की सोनाली ताई गायब, सोनाली ताई आल्या का तुम्ही गायब. सत्यशोध सॉरी ताई काम होतो. हो दादा चालेल चालेल, जेव्हा जेव्हा काम असेल तेव्हा तुम्ही करा बाबा. सागर दादा म्हणताय स्वप्नील दादा कुठे बाज आहे, भरती ट्रेनिंग कुठे झाली दादा? जय हिंद, वंदे मातरम. हो दादा, नागा कमांडो किंवा पॅरा कमांडोचं ट्रेनिंग खूप भारी असतं. नागा कमांडोला मोबाईल कोण देतं बाबा? का दादा ते कंप्लीट केल्यानंतर मोबाईल नाही वापरू शकत? रोशनी ताई म्हणते क्रिकेटचं हिंदी नाव सांगतात आय थिंक. ओके ओके, क्रिकेटचं हिंदी नाव. स्वप्नील दादा म्हणते मी आता नागालँडमध्ये आहे ग ताई, माझी ड्युटी राणीखेतला आहे, उत्तराखंडमध्ये येतं ते. ओके ओके, नागालँडमध्ये. ओके, आणि तुझी ड्युटी राणीखेतला. ओके, मग दादा जेवलास का? स्वप्नील दादा जेवलास का तू? निलेश दादा काय गायब झालो की काय प्रश्नांची उत्तरं देता देता? रवी की आरक्षणासाठी निघालो? निलेश दादा आरक्षणासाठी निघालो काय की मासे घेऊन गेलं?
रवी तिकडे हो का? रवी दादा ताई तू मजेत ना? हो हो रवी दादा मी मजेत असं. तुम्ही पण मजेत ना? ताई तू जनरल नॉलेजचे प्रश्न विचारत जा आम्हाला. ओके आता मी एक पुस्तक घेणार आणि विचारणार. पण उत्तरं देत नाही रे बाबा. आता त्या दादांनी दिली एवढी तर कोणी उत्तरं दिलं नाही. चालेल मी हे एक पण ट्राय करेन जनरल नॉलेजचे प्रश्न विचारायला जेणेकरून तुम्हालाही जनरल नॉलेजचं ज्ञान भेटेल आणि मलाही भेटेल. रवी दादा खूप छान एक आयडिया दिलीत मला. थँक्यू सो मच. विजयदादामध्ये सासरमध्ये जेव्हा तुम्ही आल्या होता तेव्हा सर्वात जास्त कोण सपोर्ट केलं नातेवाईकांमध्ये? बापरे ऐकलाय. ओ विजयदादांनी ना एक प्रश्न विचारल्याने का हा की सासरमध्ये जेव्हा तुम्ही आल्या होता तेव्हा सर्वात जास्त सपोर्ट सपोर्ट केलं कोणी? कोणत्या नातेवाईकांनी जास्त सपोर्ट केलं मला? कोणीच नाही. कोणीच नाही दादा. कारण मला ननंद वगैरे नव्हती. सगळे धीरच होते. त्यामुळे छोट्या धीरांबरोबर मी फिरत होती. एक 7वीत होता म्हणजे मधले काका आहेत मधले सासरे त्यांचा मुलगा 3री 4थीत काहीतरी होता. मग तोच माझा सपोर्टर होता. त्याच्याबरोबरच फिरत होती. त्याच्याबरोबरच म्हणजे तोच माझा पहिला मित्र होता त्या घरातला. मंदार म्हणून माझा दीर आहे छोटा. बदले काका आहेत आणि आमची जॉईंट फॅमिली आहे दादा. त्यामुळे मज्जा येते माझ्या घरी गेल्यावर. पूर्ण दिवस कधी संपतो ते पण कळत नाही. रवी तिडके हो हो. रोशनी ताई म्हणतायत माशाचा सार होय ते का म्हणून तो वैनिक सांगू गेलो. अरे देवा माशाचा सार व्हाया म्हणा. स्वप्नील दादा म्हणतायत हो जेवलो मी ताई. स्वप्नील दादा खरंच मला खूप बरं वाटलं. खरंच तुमची ट्रेनिंग म्हणजे एका फौजीची लाईफ खूप कठीण असते. मग तुमचं लग्न वगैरे झालंय का स्वप्नील दादा? फॅमिली आहे का तुमच्यासोबत? हिंगला इंग्लिशमध्ये काय बोलतात? उत्तर नाही भेटलं. अरे सांगा रे बाबा हिंगला इंग्लिशमध्ये काय बोलतात? रवी दादा म्हणते ताई तुझ्या जीवनाला आनंदाचा क्षण सांग. माझ्या आनंदातला क्षण जेव्हा मला मुलगी झाली, पहिली मुलगी झाली तेव्हा तो मी अजूनही विसरत नाही. मे महिन्याचा दिवस होता आणि जेव्हा असंख्य वेदना सहन करून जेव्हा माझ्या मुलीचा आवाज ऐकला आणि मला सांगितलं की मुलगी झाली आणि मला मुलगीच पाहिजे होती. आणि त्यावेळी दादा म्हणजे मेचा टाईम होता 29 मेला आणि तेव्हा भरपूर त्याच वेळी पहिला पाऊस सुरू झाला. म्हणजे देवानेही आशीर्वाद दिला मला आणि माझ्या मुलीला. आणि सर्वजण म्हणजे खूप वर्षानंतर एका पिढीनंतर आम्हाला म्हणजे मला मुलगी झालेली. बाकी माझ्या मिस्टरांच्या पिढीला एकही मुलगी नव्हती. कारण माझ्या मिस्टरांचे 3 भाऊ म्हणजे त्यांचे पप्पा आणि अजून 2 भाऊ त्यांना कोणालाच मुलगी नव्हती आणि मला मुलगी झाली. खरंच आम्ही सर्वजण खूप खुश झालो आणि तिचं नाव आम्ही प्रांजल ठेवलं. हा आहे माझ्या जीवनातला आनंदी क्षण. सागर दादा म्हणते पूर्वीसारखे आता आपली पोलीस डिपार्टमेंट पण राहिली नाही. आर्मी पण नाही. कोणतेच सर्व्हिस नाही राहिले. सिनियर लोक खूप हाल करतात ज्युनियरचो. हो हो सागर दादा हे मात्र खरं आहे. 100% खरं आहे. कतला माशी भेटती का कोकणात? दादा माशांमधले मला प्रकारच माहिती नाही. मी जेव्हा ना गावी जाते ना कोकणात तेव्हा मला विचारावं लागतं की हा मासा कुठला, तो मासा कुठला, ह्याला काटे असतात का, त्याला काटे असतात का, अशी माझी हालत होते. त्यामुळे मला फक्त एक बांगडा माहिती आहे, सुरमई माहिती आहे, पापलेट माहिती आहे, असं एक 4-5च माशांचे प्रकार माहिती आहेत. स्वप्नील दादा म्हणतायत माझं लग्न झालं आहे, 1.5 वर्षाची मुलगी आहे माझी. मग दादा फॅमिली सोबत आहे का तुमची की घरी आहे? तिथं क्वार्टर्स वगैरे भेटलेत का? रवी तिकडे हो का ताई छान. निलेश दादा रोशनी ताई म्हणते हिंगच बोलतात वाटतं मला हिंदीमध्ये. काय ग मला पण माहिती नाही हिंगला काय म्हणतात. ओम्या कोल्हापूरवाला हाय ओम्या खूप दिवसांनी आलास.
तुझं नाव माझ्या लक्षात आहे, ओम्या कोल्हापूरवाला. स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. हिंदी नाही, इंग्लिशमध्ये रोशनी मॅडम. हिंदीमध्ये काय, इंग्लिशमध्ये काय म्हणतात हिंगाला? ओम्या कोल्हापूरवाला, तुला माहिती असेल की हिंगला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पटापटा सांगा सर्वांनी आणि लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाहीये, 19 वर लाईक आलं आहे. सर्वांना आठवण करून द्यावी लागते की लाईक करा, लाईक करा. पटापटा लाईक करा. मी वाट बघते की लाईकचं नंबर्स वाढतील. पटापटा लाईक करा. रविदादा म्हणते मला पण तुझ्यासारखी बहीण भेटली, हाच मला पण आनंद आहे. थँक्यू रविदादा, मला पण तुमच्यासारखे भाऊ भेटले. थँक्यू सो मच. मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. 19च झाले, 20 पर्यंत लाईक करा मंडळी. इंग्लिशमध्ये काय बोलतात रोशनीताई म्हणते. रोशनीताई पटापटा इंटरनेटवर सर्च करून सांग ग. ओम्या कोल्हापूरवाला, हल्ली लाईव्ह का येत नाही? ओम्या दादा मी तर रोज लाईव्ह येते बाबा, 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं, तूच येत नाही हल्ली. रवी दादा म्हणतात ताई मला तुझी भाषा ऐकावं वाटते, ताई बोल ना. मालवणी भाषा बोलू का? रवी दादा मी तुमच्यासाठी मालवणी बोला काय? काय रवी दादा आधी सांगायचं ना. एक दिवशी मी ना मालवणी भाषेतच लाईव्ह करते, बघा तुम्ही. आवडतं तुमका मालवणी भाषा? जेवला मा जेवण बिवून घ्या मग. जेवण बिवून घ्या असे काय? रवी दादा जेवण बिवून घ्या मग. सर्वेश दादा म्हणता चला बाय, लाईक केला. सर्वेश दादा धन्यवाद तू लाईक केल्याबद्दल, थँक्यू सो मच सर्वेश दादा. स्वप्नील दादा म्हणतात फॅमिली गावी आहे बारामतीमध्ये. ओके स्वप्नील दादा, तुम्हाला क्वार्टर्स वगैरे मिळत नाही का दादा? सागर हिरे, मुलगी हे खूप छान स्वीट असते. ओनली मुलगी ही एक काचेचं भांड असतं, खूप सांभाळून ठेवायला जपायला लागते. हो दादा खरंच, ते म्हणजे जन्माला आल्यापासून तिला खूप जपावं लागतं. ते दुसऱ्याच्या घरी दिल्यानंतरही आपली काही काळजी मिटत नाही. अभय चव्हाण, हाय अभय. मी नाही करणार लाईक्स. ओके अभय, तू असं पण बोलू शकतोस लाईक न केल्याशिवाय. असं काही नाही आहे की लाईकच करा, पण आपली माणसं आहात ना तुम्ही, तर करू शकता लाईक. पण अभय दादाला करायचं नाही आहे तर इट्स ओके अभय दादा. अपेस्ट्रो, अपेस्ट्रो म्हणजे काय म्हटलेला ते? काहीतरी बोललेला विसरली. ओपेस्ट्रो. स्मिताली काजळे, हाय स्मिताली ताई, कुठून बोलताय? इंटरनेट. रोशनी ताई म्हणताय स्मिताली ताई स्वागत आहे तुमचं, कोकणची माणसं साधी बोळी. पटापटा लाईक करा चॅनलला. इंटरनेट सर्च करू? हो हो कर ग रवी तिकडे. हो छान, लय छान ताई. रवी दादा थँक्यू सो मच. तुम्हाला आवडली ना? भावेश मोरे, हाय भावेश दादा, कुठून बोलतोयस? ओम्या कोल्हापूरवाला, असाफ होई डी काय रे? असाफ होई डी डा ॲज म्हणतात हिंगला इंग्लिशमध्ये. प्रोनाऊन्सिएशनच मला येत नाहीये त्याचं. असफोडिटा पेक्षा हिंगच म्हणक बरा वाटता. सचिन मंडावरकर, सचिन दादा स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. करा आता, काय करणार? काय करायचं? सचिन सर्च करा. ओके दादा येतच नाही ना, काय करणार ना. सचिन दादा म्हणताय नमस्ते दीदी. सचिन दादा स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. स्वप्नील दादा म्हणतायत क्वार्टर भेटतात आहेत पण वाईफ सपोर्ट करत नाही. का दादा, त्यांना यायचं नाही का तुमच्यासोबत? क्वार्टर भेटत असतील तर तुम्ही फॅमिली ठेवू शकता ना दादा, मग काय त्यांना यायचं नाही का तुमच्यासोबत नागालँडला? नागालँड खूप भारी आहे, मस्त आहे वातावरण तिथलं. सचिन मंदावकर म्हणतायत रामकृष्ण हरी दीदी. रामकृष्ण हरी सचिन दादा, चहा वगैरे झाला का? ओम्या दादा म्हणतायत मी पण लाईक करणार त्यामुळे काय विषयच नाही. थँक्यू ओम्या.
खूप दिवसांनी आलास रे तू. कुठे गेलेलास की विसरलेलास? स्मिताली कारंजा करंजा करंजेवरून बोलताय का तुम्ही? कारंजा म्हणजे ह्याच्यातून का? कणकवलीच्या तिकडे आहे नागवे करंजे तिकडनं का? काय हे वेगळं आहे? सचिन दादा म्हणतात राधे राधे दीदी. राधे राधे सचिन दादा. स्मिताली म्हणतात कुठून आहात? मी ताई स्मिताली ताई मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. नितीजा भैया फ्रॉम बिहारवरून बोलतोय का? थँक्यू. लाईक केलं दीदी, थँक्यू. सचिन दादा जेवण झालं का दीदी? सचिन दादा आता जेवणार आहे थोड्या वेळाने. चपात्या करायच्या आहेत. लाईव्ह संपलं की चपात्या करणार आणि जेवणार. भाजी झाली आहे. इलिक्झिर म्हणते थँक्यू ओम्या कोल्हापुरीवाला. इलिक्झिरने तुम्हाला थँक्यू बोलले ओम्या. निलेश दादा म्हणतात इलय फोन इलो होतो मावशीचो. माका वाटला की बायकोक सांगाक गेलं आज माशी आणि सारच वया तरच संसार करतलय. मग आमका वाटलं बायकोक सांगाक गेलं मी संसार करू गय तर माका माशी आणि सार वया. सचिन दादा म्हणतायत वेलकम. सचिन दादा म्हणतायत थँक्यू. ओम्या बोलतोय चालेल मला तरी कुठं माहीत होतं. मी पण नेटला सर्च मारून बघितलं. सगळे ढबू. इलिक्झिर चला सोपं काही विचारतो. हो सोपं विचारा दादा. स्मिताली म्हणते जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय ताई. स्वप्नील म्हणताय तिला यायचं नाही इकडे. अरे बापरे असं कसं दादा? मला ताईंचा नंबर द्या. मी ताईंना समजावते की जावा दादांसोबत. हेच तर दिवस असतात एकत्र राहायचे. निलेश दादा म्हणते कारंजा मुंबई नाड कॉलनी. ओके करंजा नियर उरण ना. ओके हे वेगळं आहे वाटतं. ओम्या म्हणतोय नाही तायडे बिझनेस आहे त्यामुळे लाईव्ह यायला टाइमच नाही मिळत. सॉरी. इथून पुढं यायचं नक्की प्रयत्न करेल. नाही दादा असं काही नाही ओम्या दादा. तुझं काम आहे बिझनेस आहे सांभाळ असं काही नाही की. पण जेव्हा कधी तुला आठवण येईल तेव्हा नक्की येत जा. हे भाई इलिक्झिर दादांनी काय सांगितले? नाही दादा ज्यांनी वाचा आणि ते बोला उत्तर द्या. मी काय वाचणार नाही. ज्यांनी इलिक्झिर दादांनी म्हणजे कोडं घातले त्यांनी प्रत्येकाने वाचा आणि उत्तर द्या. मी काय ते कोडं वाचणार नाही. सागर दादा म्हणतात क्वार्टर असते आम्ही पण पोलीस लाईन मध्ये राहतो आणि नाशिक मध्ये आर्मीचे देवलाली कॅम्प क्वार्टर आहे. पोलीस आर्मीसाठी स्पेशल असते. हो सागर दादा खरंच. विलेजमध्ये दुपारची रोशनी ताईची लाईव्ह ऐक मग कळात मासे जेवण कसा लागता माका. अरे दुपारी मी गेलेला आहे फिराक त्यामुळे माका लाईव्ह मिस झाली. नाही तर मी येणार असतोय. आम्ही किती वाजता 12 साडेबाराच्या 12 वाजता आम्ही गेलो आणि 2 वाजता इलो जाऊन. त्यानंतर अर्धा जेवण झालेला चपाती वगैरे केला जेवलो आणि झोपलो. निलेशनंतर दुपार चंदू बनसोडे हॅलो फ्रेंड्स. हॅलो चंदू दादा स्वागत आहे. स्वप्नील दाजी पण फौजमध्ये आहेत का? ओळखा दादा तुम्ही. आम्ही पण. निलेश दादा म्हणते नात नाही ग NDA कॉलनी NAD. ओके. स्मिताजी बोलायला खूप फ्री आहात तुम्ही ताई. थँक्यू स्मिताली. नाईस टू मीट यू. स्मिताली ताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा सबस्क्राईब करून. आणि दुपारी रोज लाईव्ह असतं माझं. रोज लाईव्ह असतं तर 1:15 वाजता. तर तुम्ही जॉईन व्हा. असेच मजा असते. खूप मराठीत माणसं असतात आणि खूप चांगली माणसं असतात तर मजा येते.
तर प्लीज जॉईन व्हा स्मिताली ताई, आवडेल आम्हाला तुमच्यासोबत ही गप्पा मारायला. ओम्या दादा म्हणतोय, अरे आठवण काय, मी रोज बघतोय पण तुझं लाईव्हचा टाईमच माहीत नसते त्यामुळे मिस्टेक होते. ओके. पहिला माझा 12:30ला होता, आता मुलांचा जसा स्कूलचा टायमिंग बदलतोय तसा मलाही माझा टायमिंग बदलावा लागतो. तर मी आता 1:15 केला आहे दुपारचा. तर नक्की तू ये लाईव्हला. निलेश दादा, बरं चला येतोय हां, टाटा. ओके निलेश दादा, मी पण आता जाणार आहे. उत्तर पिठाची चाळण. एलेक्झर दादा, तुमचं कोडं वाचायची माझी हिंमत नाही बाबा. पण उत्तर आहे त्याचं पिठाची चाळण. का सर्वांनी पिठाची चाळण हे उत्तर आहे. देव. स्मिताली कुठून? कारंजेवरून बोलताय स्मिताली ताई. सागर दादा म्हणतायत, तुमचे भाषा खूप छान आहे, कोकणचे ओनली बोलता येत नाही, कोकण लँग्वेज छान असते. ओके, थँक्यू सागर दादा, तुमका बरी वाटली मग माका पण बरा वाटता तुमच्याशी बोलान. थँक्यू सो मच. स्वप्नील दादा, बरोबर बोललात तुम्ही स्वप्नील दादा. हो, 100%. स्मिताली ताई म्हणताय, दुपारी कॉलेज असते ग ताई. ओके स्मिताली, तू कॉलेजमध्ये आहेस का? ओके, माझं ना म्हणजे सध्या मी 1-2 कालपासून नाही घेतलंय, नाही तर संध्याकाळचं पण लाईव्ह असतं. तर तेव्हा पण तू जॉईन होय, जर मी असेल तर पोस्ट करेन. तू सबस्क्राईब केलं तर तुला नोटिफिकेशन पण येतील, आणि बेल आयकॉनवर जाऊन ना ऑल याला क्लिक कर, म्हणजे तुला नेहमी म्हणजे लाईव्ह असेल तेव्हा नोटिफिकेशन येत जाईल. गीतांजली भिडे बाई, जय भीम दादा. देव. स्मिताली कुठून आहे तू? स्मिताली ताई आहेत कारंजीवरून. ओम्या कोल्हापूरवाला, येणार की? हो ओम्या दादा ये. रोशनी ताई म्हणते, निलेश दादा दुपारचे मासे कसे होते, आवडले का? मला पण मासे हवे, मला मासेच भेटत नाही यार. दनिले स्मिथ, हॅलो ताई, आय एम स्मितेश फ्रॉम नाशिक. हाय स्मितेश, स्वागत आहे तुझं चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ओम्या कोल्हापूरवाला, दाद्या पोलीसला मराठीमध्ये आरशी असं म्हणतात काय? बरोबर असेल तर प्लीज सांग, मला वाटलं असं चुकीचं असेल तरी सांग. बरोबर आहे रे ओम्या, बरोबर आहे, आरशीच म्हणतात. स्टार्टिंगला घातलेलं आणि मी कमेंट पिन केलेली. ओम्या दादा इलेक्झी म्हणते, पेस्ट्रो म्हणजे भेटू नंतर येतो आम्ही, मजा आली, लाईकही केलो आम्ही आता. इलेक्झिर दादा, चॅनलला सबस्क्राईब पण करा, तुम्ही खूप भारी आहात. म्हणजे तुमची एक छान पर्सनॅलिटी आहे, ती मला खरंच खूप आवडली. तुमच्यामुळे आम्हाला काय काय जे शब्द अजूनपर्यंत माहिती नव्हते ते माहिती मिळाले. तर प्लीज एक सबस्क्राईब करा चॅनलला, आणि नोटिफिकेशन तुम्हाला येईल जर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलमध्ये जावा, त्याने करून नोटिफिकेशन पण येतील. आणि प्लीज तुम्ही जॉईन व्हा, माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कराल ना दादा सबस्क्राईब? इलेक्झिर दादा, प्लीज कराल ना सबस्क्राईब? ओम्या कोल्हापूरवाला, हा बरोबर, आता पेमेंट करा मग 1000 रुपीज. कसले पेमेंट करायचे? ह्याचे पोलीस शब्द बरोबर आहे म्हणून. थँक्यू, ठीक केलं, थँक्यू इलेक्झिर. परत या माझ्या चॅनलला भेट द्या. तर मंडळी, आता पण मी लाईव्ह संपवते. सर्वजण आलात, खूप मजा आली. एलेक्झिर दादा, ओम्या दादा, निलेश दादा, रोशनी ताई, डॅनियल स्मिथ, गीतांजली ताई, मिताली ताई, देवदादा, निलेश दादा, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सागर दादा, स्वप्नील दादा, खरंच खूप सर्वांचं स्वागत आहे. त्यामुळे लाईव्हला परत एकदा या. रवी दादा, आता मला चपात्या करायच्या आहे, चला भेटू उद्या ताई, काळजी घ्या. हो ओम्या दादा, तू पण काळजी घे. आपली यूट्यूब चॅनलवाली ताई पण छान आहे, आणि सर्व लाईव्ह मेंबर्स पण स्वीट आहेत.
छान स्वीट आहेत. मस्त वाटले लाईव्हमध्ये. थँक दादा. खूप छान मला ह्याची या लाईव्हची पोचपावती तुमच्याकडून मिळाली. मला खूप बरं वाटलं, की माझं लाईव्ह तुम्हाला आवडतंय. तुम्हाला छान फील होतंय. खूप खूप धन्यवाद दादा. इलेक्झिट त्याला वाचून दाखवा. नाही, नाही, नाही. रवी दादा काय ग ताई? इलेक्झिट ओम्याला नाही जमलं. रवी दादा म्हणते होतील चपाती. आई शपथ मला वाटलंच. ओके. तर थँक्यू सो मच सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. बाय बाय. सर्वांनी बाय बाय म्हणून एक मेसेज करा पटापटा. बाय बाय म्हणून मेसेज करा. पोलीसला खलनिग्रह खल दक्षिणाय म्हणतात. हो का? इलिक्झिर भावा काय म्हणतायत मग सांग मर्दा. पोलीसला खल निग्रह खल दक्षिणाय म्हणतात. बाय मंडळी, सर्वांनी काळजी घ्या. बाय मंडळी. बाय ओम्या दादा. बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय बाय. उद्याच्या 1:15च्या लाईव्हमध्ये दुपारी नक्की या सर्वांनी. तोपर्यंत बाय बाय. गुड नाईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.